कडेवर म्हणजे काय माहिती का रवी? कडेवर म्हणजे पिक मी अप आणि पिक मी अप म्हणजेच तिरामिसू. तुला आवडतं ना तिरामिसू? व्हेरी गुड. सो गाईज, आज आपण बघणार आहोत इटालियन क्लासिकल डेझर्ट तिरामिसू कसं करायचं ते. तिरामिसू करताना टिप नंबर 1, मास्कार्पोन चीज नेहमी रूम टेम्परेचरला असू द्या जेव्हा तुम्ही ब्लेंड करणार असाल त्याच्या आधी, जेणेकरून ते कर्डल होणार नाही जेव्हा तुम्ही त्याला ब्लेंड करता. टिप नंबर 2, जर का तुमच्याकडे लेडी फिंगर अवेलेबल नसेल तर तुम्ही व्हॅनिला किंवा चॉकलेट स्पॉन्ज सुद्धा वापरू शकता. आणि सर्वात इम्पॉर्टंट टिप नंबर 3, की तिरामिसू करताना कायम तोंडावरती मास्क लावा, कारण तो करताना संपून जाईल. बाकी काय नाही, कारण तो एवढा भारी होतो की तेवढं ते करेस्तोवर थांबायचा वेळ नसतो, पेशन्स नसतात. म्हणजे अर्धा तिरामिसू करता करताच प्रियानी आणि रावीने संपवला. This is mind blowing.